नमस्कार मंडळी, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आता हिवाळा सुरू झाला आहे. हिवाळ्याच्या दिवसात मस्त बाजारात असे मोठमोठे आवळे तर भेटतातच. तुम्हालाही आवडतात का आवळे? तुम्ही लोणचं किंवा मुरंबा बनवू शकता. हे बघा, आज आपण मुरंबा बनवणार आहोत आवळ्याचं. मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि 10 मिनिटं वाफवून घेतलेत. हे बघा, वाफवलेत आणि त्यात मी असे टोचा पाडले आहेत. हे बघा, अशा प्रकारे टोचा पाडून घेतलाय, जेणेकरून गुळाचा पाक मस्त त्याच्यात भेदेल. गुळ घेतलाय, लवंग घेतले 5-7 आणि वेलची पूड वाफवलेले आवळ्याचे मस्त असे कापा काढून घेऊ अशा प्रकारे. हे बघ, सर्व आवळ्यांचं करून घ्यायचं तसं. किती मस्त असे काप घेतलाय फोडी. हे बघा मंडळी, अशा प्रकारे आपण फोडी काढून घेतल्यात. हे बघा, तुम्ही बघू शकता सर्व आवळ्यांचे अशा फोडी बनवून घेतलाय. आता मी इथं एक कढई ठेवली आहे, त्यात आता आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ मस्त 5 ते 7 मिनिटासाठी वितळू द्यायचं आहे. स्लो गॅसवर. हे बघा मंडळी, छान असं पाक बनवून तयार आहे आपला. तुम्ही बघू शकता. आता त्यात आता आपल्याला आवळ्याचे फोडी टाकायचे आणि एकजीव करायचं. गॅस कमीच राहू द्यायचा. मस्त असं एकजीव करून घ्यायचंय, जेणेकरून त्यात गोड मस्त मिसळेल. आता मी इथं एक फोडणीचं भांडं घेतलंय, छोटी कढई. त्यात आता आपल्याला लवंग तडका द्यायचा. लवंगला 1 चम्मच तूप घेतलंय मी इथं. तूप मस्त तापलं इथं. त्यात आता आपले लवंग टाकायचे. लवंग मस्त तडकले, आता आपण त्यात टाकूया आणि वेलची पूड. परत आपल्याला एकजीव करून घेऊ. तेव्हा छान असा वास येतोय, एकदम भारी. हे बघा मंडळी, स्लो गॅसवर मस्त असं आपला गूळ एकतारी होईपर्यंत शिजू द्यायचंय. जास्त घट नाही बनवायचंय. जास्त घट बनला तर आपला हे आवळ्याचे फोडी आहेत ते मुरणार नाही. एकतारी होईपर्यंत शिजू द्यायचंय मस्त कमी गॅसवर.
मंडळी, आपला मस्त मुरंबा बनून तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा मुरंबा बनून झाला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या मुरंबाच्या या आवळ्याच्या फोडी किती मस्त अशा झाल्या. आणि थंड झाल्यावर आता आपल्याला काचेच्या बरणीत मस्त भरून असं फ्रीज मध्ये नाही तर वरती पण राहू देऊ शकता तुम्ही. खराब अजिबात होणार नाही. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. अशाच छोटे आणि सिंपल रेसिपी बघण्यासाठी सुनंदा किचन चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.